नरेंद्र मोदी पुन्हा एकदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहेत. मोदींच्या शपथविधी अगोदर कार्यकर्ते देखील जल्लोष साजरा करत आहेत. शिर्डीतही भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. साईंच्या समाधीवर कमळाच्या फुलांचा हार अर्पण करून कार्यकर्त्यांनी लाडू वाटप केले. भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं अनोखा आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. मोदींचा जयघोष करत कार्यकर्त्यांनी भाविकांना 25 किलो लाडू वाटप केलेत. साई समाधी शताब्दी सांगता सोहळ्यास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी साईंच्या दरबारात हजेरी लावली होती. साई दर्शनाचा फ्लेक्स बनून मोदींच्या शपथविधीचा आनंदोत्सव भाजपा कार्यकर्त्यांनी साजरा केलाय. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आज दुसऱ्यांदा या शपथविधी करत आहेत. पंतप्रधान म्हणून ज्या वेळेस ते या ठिकाणी काम करत आहेत त्यावेळेस त्यांनी अनेक प्रकारच्या योजना या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी आणत आहेत. आज आम्ही साईबाबांच्या चरणी गेलो आणि कमळ जे की समृद्धीचं प्रतीक आहे असं कमळाचा हार आम्ही या ठिकाणी साईबाबाच्या समाधीवर अर्पण केला आणि आम्ही बाबांना प्रार्थना केली की हे बाबा ह्या भारताचं भविष्य उज्ज्वल करू शकतात फक्त नरेंद्र मोदी करू शकतात. त्यांना इतकी ताकद दे आणि या पंतप्रधानांचा त्यांच्याकडून इतका चांगला वापर होऊ दे की या देशाचं कल्याण झालं पाहिजे, या भारताचं भवितव्य उज्ज्वल झालं पाहिजे. यासाठी आम्ही आज या दिवशी पवित्र दिवशी ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेणार आहेत या दिवशी आम्ही एक कमळाचा एक छानसा हार बाबांच्या समाधीवर चढविलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आज बाबा द्वारकामाई समोर साई भक्तांना या ठिकाणी ही आमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे म्हणून सर्व साई भक्तांना आम्ही या ठिकाणी मोतीचूरचे लाडू वाटून या ठिकाणी आमचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि सर्व साई भक्तांनी याच्यामध्ये सहभागी झाले आणि नरेंद्र मोदींच्या नावाने या ठिकाणी जयघोष झाला आणि सद्गुरू साईबाबांच्या नावाने देखील जयघोष झाला आणि या भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही नरेंद्र मोदींना खूप खूप शुभेच्छा देतो. माय न्यूज ब्युरो शिर्डी.